संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। संपूर्ण देशभरात रामजन्मोत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला। कोकणात देखील रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। सावंतवाडी तालुक्यातील दांडेली इथं स्वयंभू हनुमान मंदिरात रामनवमी साजरी करण्यात आली। सुमधुर कीर्तनानं या सोहळ्याची सुरुवात झाली। गुलाल फुलांची उधळण करत रामजन्मोत्सव पार पडला। ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणुकीनं या सोहळ्याची सांगता झाली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।